मॅडम गौरींचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण खास होऊन पुण्याहून ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या मुलांना आणि टीचरना पण ही कार्यशाळा घेणार आहे, जेणेकरून म्हणजे मुलांची फेस क्लिअर होईल, पण टीचरना हा कन्सेप्ट समजेल आणि टीचरना एकदा कन्सेप्ट समजल्यानंतर टीचर इतरांना शिकवणार आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. तेही तेवढंच म्हणजे नक्कीच परत कधीतरी एका वर्षानंतर आता रिव्ह्यू आपण घेऊ की मुलांच्यावरती आता परिणाम काय झाला, मुलांना याच्याबद्दल काय शिकायला मिळालं, तेही खूप महत्त्वाचं असतं. बट वाचन हे जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आजकाल आपण फक्त मोबाईलच्या फंदात पडलेलो आहोत आणि फक्त मोबाईलवरची रील्स बघतोय, म्हणजे त्या इन्स्टावरती जाऊन आपण फक्त रील बघण्यामध्ये मग्न आहोत. तर जरा मोबाईल म्हणजे मी बऱ्याच वेळा मागच्या वेळी कन्सेप्ट मांडला की आपण गाडी पार्क करतो, बरोबर आहे की नाही. गाडी घरी आणल्यानंतर वडील स्कूटर असेल किंवा कार असेल बाजूला ठेवतो की नाही आणि घरात येतो. मोबाईल आपण बाजूला ठेवतो. मोबाईल पार्किंगची व्यवस्था असायला पाहिजे, त्याशिवाय आपल्या डोक्याला थंड झोप येणार नाही आणि नाहीतर आपण नवीन शिकणार नाही आहे. त्यामुळे पालकांनी पण सुरुवात करायला पाहिजे. मी आता घरी आले, माझा मोबाईल मी पार्क करतो. ओके, 2-4 तासाने नंतर बघू कोणाचा फोन आला असेल तर, पण तो पण कधीतरी पार्क करणं गरजेचं आहे. आणि तो जर पार्क करायला आई वडील जर शिकले तर नक्कीच मुलं पण शिकतील. त्यामुळे तो मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि वाचनामध्ये मन लावा. खूप चांगली चांगली पुस्तकं वाचा. मी तर म्हणेन की आम्ही लहान असताना म्हणजे अक्षरशः शाळेत असताना चांदोबाचं पुस्तक हे खूप महत्त्वाचं होतं. आणि चांदोबाचं पुस्तक म्हणजे 15 दिवसात ते एक चांदोबा येत होता. माझे पप्पा मला कायम चांदोबा आणून द्यायचा आणि त्या चांदोबाच्या स्टोरी वाचण्यासाठी खूप आवडायच्या. आणि त्या आता तर चांदोबा मला वाटतं नाहीच आहे. म्हणजे मध्ये कधीतरी मी आर्टिकल वाचलं होतं, आता म्हणजे चांदोबा दिसतच नाही आहे त्याला. कारण चांदोबा दिसत नाही आहे कारण तुम्ही मुलं चांदोबा वाचत नाही आहे असं झालेलं आहे. त्यामुळं कुठलं तरी एखादं म्हणजे मी आता वाचण्यासाठी खूप आहे, म्हणजे पुस्तकं आहे, मोबाईलवरती पण पुस्तकं आहे, पण वाचणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही तोपर्यंत तुमच्या ज्ञानात भर पडणार नाही आहे. ऐकूनच पडते अशी नाही, वाचल्या कारणाने आपण आणि कसं वाचावं ह्याला पण महत्त्व आहे. फक्त असं करत राहील, स्पष्ट उल्लेख करावा जेणेकरून ते मेंदूला पण कळावं तुम्ही काय वाचतात ते. तुम्ही जेव्हा तोंडाने वाचणार, शब्द उच्चारणार, तुमची भाषा सुधारणार आहे आणि भाषा सुधारल्यानंतर ते मेंदू ऐकणार आणि ते मेंदू म्हणजे घट्ट रजिस्टर्ड होणार आणि एकदा रजिस्टर्ड झालेलं हे कायमचं डोक्यात राहत आहे. त्यामुळे अभ्यासही कसा करावा हा ह्याने समजतोय आणि हा अभ्यास कसा करावा असेल तर तो मला वाटतं अभिवाचन या कार्यशाळेत तुम्हाला समजणार. आणि इथं आलेली मुलं जर आता तुम्हाला 70% पडत असेल तर नक्की मी एक सांगतोय की अभिवाचनच्या कार्यशाळेनंतर 10% तुमची वाढणार, तुम्ही 80% नक्कीच पोचणार एवढं मी सांगेन. आणि तुम्हाला सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन. त्याने टाळ्या वाजवल्या, त्याला समजलं 10% कसे वाढणार ते. तुम्हाला नाही समजलं, वाढायला पाहिजे की नाही? 10% वाढायला पाहिजे की नाही? हां, चलो अभिनंदन.